नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो। मित्रांनो, उद्या जागतिक मातृभाषा दिन आहे आणि पुढच्या शनिवारी 27 फेब्रुवारीला मराठी भाषा दिन आहे। पण त्यापूर्वी एक दिवस 26 तारीखला स्वातंत्र्यवीर सावरकरांचा 55वा आत्मार्पण दिन आहे। तर त्या दिवशी आपण या कवितेच्या चॅनलला एक वेगळा प्रयोग करणार आहोत। म्हणून मराठी भाषा दिनानिमित्त आणि उद्या जो जागतिक मातृभाषा दिन आहे त्यानिमित्त ही आजची आपण कविता मराठी सादर करतोय। आपण आहोत मराठी, आपण आहोत मराठी। अमृताशी जिंकेल पैज अशी दुर्दम्य आशा, अमृताशी जिंकेल पैज अशी दुर्दम्य आशा, माय मराठीविषयी होती माझ्या ज्ञानेशा। अमृताशी जिंकेल पैज अशी दुर्दम्य आशा, माय मराठीविषयी होती माझ्या ज्ञानेशा। आज मराठीच म्हणती काही मराठी माणसं, काही बरीच मराठी माणसं, आज मराठीच म्हणती मराठी शिकलो तर चांगल्या नोकरीची नाही आशा। धैर्य युद्धनीती वाखाणती आजही ज्यांची, धैर्य युद्धनीती वाखाणती आजही ज्यांची, ते होऊन गेले शिवाजी संभाजी थोरले बाजी। धैर्य युद्धनीती वाखाणती आजही ज्यांची, ते होऊन गेले शिवाजी संभाजी थोरले बाजी। आज मराठी नेते दिल्ली दरबारी पदासाठी करते हाजी हाजी। घामाने भिजत होती लाल काळी माती, घामाने भिजत होती लाल काळी माती। प्रमुख व्यवसाय होते मासेमारीनी शेती। कुस्ती मल्लखांब महाराष्ट्राची शान होती। कुस्ती मल्लखांब हे मर्दानी खेळ, कुस्ती मल्लखांब महाराष्ट्राची शान होती। नात्या गोत्यात बेईमानी नव्हती। फास्ट फूड जंक फूड नव्हते फूड थाई, फास्ट फूड जंक फूड नव्हते फूड थाई। सकस पोटभर अन्न देत होती आई। तेव्हा सगळे घरात जेवायचे, आज घरात जेवणसुद्धा मिळत नाही काही लोकांना, आणि ज्यांना मिळतं ते त्यांना आवडत नाही, हॉटेलचं आवडतं किंवा फास्ट फूड आवडतं असं दुर्दैवाने सांगावं लागतं। फास्ट फूड जंक फूड नव्हते फूड थाई, फास्ट फूड जंक फूड नव्हते फूड थाई। सकस पोटभर अन्न देत होती आई। बाळा जोजविण्या म्हटली जात होती अंगाई, बाळा जोजविण्या म्हटली जाई अंगाई। कीर्तनी भजनी रंगून तेव्हा गात होते विठाई, कीर्तनी भजनी रंगून तेव्हा गात होते विठाई। गोखले टिळक सावरकर आंबेडकर प्रेमी मराठी, गोखले टिळक सावरकर आंबेडकर प्रेमी मराठी। वक्तृत्व कर्तृत्व नेतृत्वानं गरजत होती मराठी। गोखले टिळक सावरकर डॉक्टर आंबेडकर प्रेमी मराठी। वक्तृत्व कर्तृत्व नेतृत्वाने गरजत होती मराठी। स्वत्व स्वाभिमान विसरले, आता स्वत्व स्वाभिमान विसरले हतबल दिसते मराठी। स्वत्व स्वाभिमान विसरले हतबल दिसते मराठी। उठा पुन्हा नवतेजाने, उठा पुन्हा नवतेजाने तुम्ही आहात मराठी। उठा पुन्हा नवतेजाने तुम्ही आहात मराठी, तुम्ही आहात मराठी, आपण आहोत मराठी। धन्यवाद मित्रांनो, कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करा। चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर तो अवश्य करा। आणि पुन्हा आपण भेटू 26 फेब्रुवारीला स्वातंत्र्य सावरकर यांच्या 55व्या आत्मार्पण दिनानिमित्त एक नवीन प्रयोग घेऊन। धन्यवाद।